चला, लास्ट व्हिडिओमध्ये आपण 21 नंबरचा इम्पॉर्टंट न्यूमेरिकल आपण डिस्कस केलं. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत 22 नंबरचा न्यूमेरिकल. काय सांगतो बघा, हाऊ मच इज वर्क डन, वर्क इज रिक्वायर्ड म्हणजे काय विचारलं, DW. ओके, टू फॉर्म ए बबल ऑफ ए 2 सेंटीमीटर रेडियस. काय दिलं, रेडियस किती दिलं तुम्हाला, 2 सेंटीमीटर. ओके, 2 × 10⁻² मीटर. ठीक आहे, 2 × 10⁻² मीटर दिलेलं आहे. फ्रॉम द सोप सोल्युशन हॅव्हिंग अ सरफेस टेन्शन म्हणजे काय दिले, टी किती दिलं तुम्हाला, 0.07 न्यूटन पर मीटर. म्हणजे काय, 7 × 10⁻² न्यूटन पर मीटर. चल, आता बघा काय दिले, सोप बबल दिलाय. काय दिले तुम्हाला, सोप बबल. सोप बबल म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, सोप बबलला किती फ्री सरफेस एरिया असतात, 2 फ्री सरफेस एरिया असतात. किती फ्री सरफेस एरिया असतात, 2. फॉर बबल फ्री सरफेस किती असतील, 2 असतील. मग सरफेस एरिया पण किती वाढेल, 2 टाइम्स वाढेल. सरफेस एरिया इन्क्रीज किती होणार, तुमचा सरफेस एरिया इन्क्रीज किती होणार आहे, 2 टाइम्स होणार आहे. ठीक आहे. हां, आणि जर ड्रॉप असता, आपण इथं काय दिलं, बबल दिलाय, मग तुम्हाला DW चा फॉर्म्युला मिळते. DW इज काय, T × DA. पण इथं हे कोणासाठी आलं तर ड्रॉपसाठी होतं. आता काय बबल आहे, बबल म्हटलं काय ना, 2 टाइम्स तुमचं सरफेस टेन्शन वाढेल. ठीक आहे, मग ह्या पद्धतीने घेतलं 2TDA. DA म्हणजे काय, पहिला जो एरिया होता तो मायनस इनिशियल. ठीक आहे, फायनल किती एरिया झाला त्याचा, 4πr² मायनस 4πr². ठीक आहे, चला r², याला 1 म्हणूया, याला 2 म्हणूया. ठीक आहे, मला माहिती आहे R1 याला काय म्हणूया आपण, याला काय म्हणूया आपण, R1. आणि R2 किती होता तुमचा, R2 इनिशियल किती होता, इनिशियल त्याला काय म्हटलं मी, R2 इनिशियल किती, 0. म्हणजे काय होणार आहे, हे 0 होणार आहे. म्हणजे तुम्हाला काय भेटणार आहे, 2T 4πr1². चला फक्त व्हॅल्यू पुट करायचं आता. 2 × T, टी किती दिले तुम्हाला, टी किती दिले, 7 × 10⁻², 7 × 10⁻². 4 ॲज इट इज. पायची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, 3.14. R1 ची व्हॅल्यू किती दिले, R1 ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, R1 ची व्हॅल्यू दिली तुम्हाला 2 × किती, 2 × 10⁻² किती, 2 × 10⁻². त्याचा काय करायचं आहे, ब्रॅकेट स्क्वेअर करायचा आहे. चला किती होणार बघा, 7 × 2 = 14. 7 × 2 = 14. किती होणार आहे, 14 × किती, 10⁻² किती होणार आहे, 12.4 16 म्हणजे 12.56 × किती, 4 × किती, 10⁻⁻4. ठीक आहे, म्हणजे काय आलं आपल्याला, 14 × 12.56 × 4 × किती, 10⁻⁻6 जूल. ठीक आहे, आता याला पुढे आपण लॉगमध्ये बघणार आहे. लॉगमध्ये बघूया, कशाचं लॉगमध्ये बघणार, 14 मध्ये. ठीक आहे, हे व्हॅल्यू वाटलास मी परत लिहितो. किती, 14 किती, DW इज इक्वल काय, 14 × 12.56 × 4 × 10⁻⁻6. चला किती कॅरेक्टरिस्टिक होणार त्याचे, कॅरेक्टरिस्टिक किती, 14 ची कॅरेक्टरिस्टिक किती होणार, 1. याची कॅरेक्टरिस्टिक किती होणार, 1. याची कॅरेक्टरिस्टिक किती होणार, 0. सगळ्यांचे काय करायचे, ॲडिशन करायचे. चला लॉग टेबलमध्ये काय बघितलं आपण, लॉग टेबलमध्ये आपण काय बघितलं, 14चा 0 बघितला, 14चा 0 बघितला, किती, 1461 आहे, 1461 आहे, 1461 आहे. 12चा 5 आणि 6, 12चा 5, 12चा 5 किती, 09. आणि मिन डिफरन्समध्ये किती, 6 आहे, किती आहे, 17 आहे, किती, 21 आहे, 0969, 0969. त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आपल्याला, 21. त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आपल्याला, 21. चला 21 ॲड केलं, किती झालं, 10 3 9 म्हणजे 0990. ओके, 40चा 0 बघायचा, 40चा 0 किती आहे, 6021 आहे, 6021. काय करायचं, सगळ्यांचे ॲडिशन करायचं. किती आलं, 2. किती, 9 2 11, 11 6 17, 10 14 किती, 8 किती, 2. म्हणजे काय भेटलं मला, अँटी ऑफ 2.8472 × किती, 10⁻⁻6 ॲज इज कॅरी फॉर्ममध्ये. आता अँटी बघितला म्हणजे काय झालं, 10⁻² झाला × किती, 10⁻⁻6. आता अँटीमध्ये काय बनणार, 84चा 72 बघणार, 84चा 7 आणि 2 मध्ये बनणार. 84चा 7 किती आहे, 7031 आहे, 7031 आहे. मिन डिफरन्समध्ये किती बघायचं आपल्याला, 2 बघायचं आहे. मिन डिफरन्समध्ये किती बघायचं, 2. तो किती आहे, 3 आहे. म्हणजे काय, 7034 आहे. किती, 7034
0.034 डेसिमल कुठे पुट करणार इथं म्हणजे काय 7.034 इंटू 10⁻⁻4 जूल DW इज इक्वल काय भेटलं मला 74034 जूल. एकदा आन्सर व्हेरीफाय करून घेऊ. 7.034 इंटू 10⁻⁻4